कचोरी बनवणार आहे आम्ही. मसाला बनवून घेतलेला आहे. हे मैद्याचं पीठ चुरून घेतलेलं आहे. छान असं मसाला भरून घ्यायचं कचोरीसाठी. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. सोडत आहे तेलामध्ये. गोळे बनवून घ्यायचे. मैदा चिंबून मंद आचेवर छान तांबूस होईपर्यंत तळू द्यायचं त्यांना. पलटून घेत आहे मी आता मस्त. सुंदर भाजून झालेली आहे मंद आचेवर.
काल थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी हे मसाला दाखवू शकले नाही, पण एक वेळेस पुन्हा मी करणार आहे. मसाला तयार करून दाखवणार आहे आणि कचोरीचं पीठ म्हणजे मैद्यामध्ये काय काय मिसळलं ते पण तुम्हाला करून म्हणजे सांगणार आहे. टमाटा सॉस टाकत आहे, त्याच्याबरोबरच खायला आवडते. माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट मध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब पण करा. कचोरी माझी तयार आहे.